तर मंडळी शेतीसाठी इंजिन वगैरे लावून परवडत नाही. पूर्वंपार चालत गेलेलो पाटाचं पाणी असल्या कारणानं तेवढा काय वाटत नाही. काय प्रत्येक गावोगावी पाटाच्या पाण्याची हे केलेली आहे. प्रत्येक गावोगावी होता पाटाचा पाणी वगैरे. आणि उन्हाळ्यातली शेती होत होती, पण आता वानरांपायी करूचो आळस, वानर पिडतात, त्यामुळे कोण करत नाही. आता बरीचशी शेतीची कमीच होत चालली आणि काजू आंबा लागवड ह्या जास्त होत चाललेला. हे बघा असे पाईप टाकत दिलेले खालून, जो आपला आगार सुरू होता थैसून इतकत पाईप आणि मध्ये मध्ये चेंबर पण. अरे बापरे मजा. लेकऱ्याचं काय होतं सोडू. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घडे तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात मंडळी? मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि असेच आपल्या कलर्स ऑफ कोकणचे व्हिडिओ आता बघत बसा. तर मंडळी हे बघा, पाट दिसता पाटी, पाटाचा शेती चालू झालेली आहे आणि पाटाचा पाणी आणूसाठी आता आम्ही जे नाना वगैरे गेले, नाना पवार पाटील वगैरे गेले, पण पाणी येत नव्हतं कारण पाईपात काहीतरी चोनता पावसामुळे. कारण पावसात जरा मोठा पाणी येतं, पाटबीट उपसून ठेवलेलो आहे सगळं. हो बघा, तर आता आम्ही चाललो जरा पाटाचं पाणी आणू, बघूया जरा येता काय. पाणी तुंबूसाठी कागद घेतलेले आहेत. तर चला, पप्पा नाना पुढे गेलेत पाटी वगैरे घेऊन. हो बघा, पाणी आपण थोडंसंच इतकत पाईप 1 किलोमीटरपासून. तर मंडळी शेतीसाठी इंजिन वगैरे लावून परवडत नाही. पूर्वंपार चालत गेलेलो पाटाचं पाणी असल्या कारणानं तेवढा काय वाटत नाही. काय बरेच जणांकडं कमेंट होती की पाटाचं पाणी दाखवा कैसून येतं. नवीन सबस्क्रायबरच त्यांना माहीत नाही, बाकीच्यांका बऱ्याच जणांका माहीत आहे पाटाचं पाणी कसं येतं. वाढ बघायला डेंजर. तर मंडळी उन्हाळ्यात वाढ जरा बेनी असतात आणि आता पावसात जरा रान वगैरे वाढला, टाळ वगैरे, त्यामुळे जरा डेंजर आहे. आणि बघा लाकूड बिकूड अशी एली विली पडलेली आहेत. प्रत्येक गावोगावी पाटाच्या पाण्याची हे केलेली आहे. प्रत्येक गावोगावी होता पाटाचा पाणी वगैरे. आणि उन्हाळ्यातली शेती होत होती, पण आता वानरांपायी
करूचो आळस वानर पिडतात, त्यामुळे कोण करत नाही. आता बरीचशी शेतीची कमीच होत चालली आणि काजू आंबा लागवड ह्या जास्त होत चाललेला. आपलं जुनं व्हिडिओ जर बघितला असाल तर तुमका समजात अशी मोठमोठी झाडा कोसळून पडली ती बघा. हे बघा आंब्याचं झाड इथला मोडात पडलं. हे बघा असे पाईप टाका दिलेले खालून, जो आपला आगार सुरू होता तिथून सगळं पाईप आणि मध्ये मध्ये चेंबर पण. अरे बापरे मजा. हे बघा अशी झाडा मॅडम. हयच पाणी नाही तर काय येतं मारा देत. हय तो पाईप लावलास की पाईप काढून टाकू गयो. टाकी फुल झाली. फुल होऊ कोई व्हावं कोई बदगद अंबारा. खालच्या डोंगेत बघा जावा किती आता, म्हणजे काळात किती वाढला आता. पाणी पाईपात ना वडत नाही या. पाईप चोंदू या एक जाम करून. हो डोन घेत आधी काठी निघून त्या पुढच्या एका काठी घाला. हळद्या बायबर काठी या. पण ती डोनगी वरची तुमली असती ना. नाही ना पाणी घालून चालू आला बघा. बोगडं बघला तो बघा. आधी पाणी पिकत नाही. अरे दरवर्षी एवढं पाणी तुमच्या पाणी जात असेल सर. हयत्यारच पाणी वडत नाही.
नाही हो, ती डोनगी व्हावा कोई होती एवढ्यात. काय मी काय म्हणतो हळदी आता ना ही डोनगी भरली नसती माका ती सांगा. ह्या ती चोतो लावा हे काय ह्या डोनगेत ती ढकला ती खाली. कालच्या डोनगीत वाढला काय बघू. पाणीच जायत नसताल काय वाडा. काठी काढा. नाही काठी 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 घाला येतात ना. पुढे निघू हा. लेकऱ्याचं काय होतो तोडू. तर मंडळी हो बघा असं बांध घातलो आता दगडातून आणि इकडे पुढे जरा कागद लावला आणि जात नाही. पाणी तुंबल्याशिवाय पाटातनं जाणार नाही. आणि खडका बघा किती मोठी मोठी. मी ज्यावेळी उन्हाळ्यात पाणी असतं त्यावेळी हे बघा असे मोठे पाईप आणि ते पाईप तिकडनं थैसून लावून मग असे पुढे वर बांधा त्या बांधाकडे जॉईंट केलं जातं. नाना ते बघा सगळे टाळ तोडून गेलेले आहेत. वाटतं तुमका आता ते ओढत नाही आता. थै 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 तकडे घालूया. तर मंडळी उन्हाळ्यात आम्ही असताना तिकडे पाठीमागे पाईप लावतो इथून आणि मग ते पावसात काढूचे लागतात कारण ते वाहून जातात. जमिनीतनं नसल्या कारणाने ते वाहून जातात त्यामुळे तकडे लावले जातात. म्हणून पावसात आम्ही काढून ठेवतो वाहूतात म्हणून आणि परत उन्हाळ्याची शेती जेव्हा चालू होतात त्यावेळी ते पुन्हा लावले जातात.
आणि बाकीचे पाईप ते जमिनीत ना, त्यामुळे त्यांचं काय वाहण्याचा प्रश्न येत नाही. एवढा पाण्यामध्ये जाऊ काय रे पाणी खाली असं का एवढा पाण्यामध्ये खाली पाणी भरून जाऊ नको बाहेर हे ना हवा पाठी घेऊन तर जायच नाही ना माका कायम सांगायची पटत नाही खाली या पायपात काय थोडी लोंडी भरली आहे ना म्हणजे हवा पासून पाणी पुढे माकाटा पाळकुटच असला तर तर मंडळी चला कागद वगैरे घालून झालेलो आहे. त्याच्या तरी पाईप ठोका आधी एक खयचो तरी थंय पाणीच येत ना. म्हणजे ह्या मच्छ्या पायपात खेळली काय ते नातं का हय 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 काढला ह्यो काढूया. अरे काढलो पण पाणी येता काय येता होता येता तेवढा काढा तरी हय तो काढून बघूया आपण. फुकट मारा आम्ही चेपून नाही हो काढून बघूया आता पाणी किती येत आणि पाईप चोंदूये. काय काय करा ना काढायची घ्या बघ या वळणाच्या वासात होय आम्ही खयचो काढलेलो एकदा तो हक्कडचो काढलेलो तोच काढलेलो त्याच्यातच पाळकुट होता. मग तो काढूये मग त्याच्यात काठी घालूये. त्याच्यात पाणी येत ना मग त्याच्यातच काठी घालूची लागा. पण ना तुम्ही थई ना इथं काठी घातलेला नाही मागाशी घातलास ती काय डोलून घेत ना थोडं पुढे ढकललास ना. हो काढा मग ह्याच्यातच घालून बघूया खालचं. बरं आणून लागतो तर मंडळी ते परत कष्ट करून थोडं तरी पाणी येईल बघूया आता किती येतात खालीपर्यंत जातात. पाईप बीप काढून हैराण होऊ आणि पाऊस इलो मध्ये. हा बघा ह्या की बघा वाटेवरच काय एवढं असं अळंबी नाही कशी अजून. नाही सकाळच्या पेक्षा येईल ना. होय आधी मेन खयची मूस संप करू कोणी माहिती आहे ती कुवळेकरांच्या थंय आता थंय चिखल माप रावता.
तर मंडळी अशा प्रकारे पाटाचा पाणी गेलेला, पण अजून 50% येईल. अजून किती येत खाली कोपऱ्यात पोचत तेव्हा खरा. तर चला जाऊया आता. यो व्हिडिओ इथे थांबूया, संध्याकाळी भेटूया तर रो काढताना. बघूया तर कोपऱ्यात कधी पाणी पोचत. तर वायचवायचीला तरी चालतं, पंपात पाणी आहे त्यामुळे जमतं. पावसात जाम हालत होतात, घोंगटा होतात पाटाच्या पाण्यावर. तर चला बघूया. आता जरा भाकरी बिकरी खाणार मस्तपैकी आणि मग पुन्हा सुरुवात कामाची.